मॉर्निंग. आज आहे गुरुपुषामृत योग. त्यासाठी मी मीठ आणि हळदीच्या पानाने फरशी पुसून घेत आहे. असं केल्याने घरातली सगळी जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती सगळी निघून जाते आणि वास्तूला प्रसन्न वाटते आणि आपल्यालाही खूप प्रसन्न वाटते. तर मी गुरुपुषामृत योगच्या दिवशी नेहमी अशीच फरशी पुसून घेते ह्या पाण्याने, हळद आणि मिठाच्या. सर्व घरातली फरशी पुसून झाल्यानंतर मी सर्वप्रथम देवपूजा केली. देवपूजा केल्यानंतर पहा शिवा स्मशानखानात केला. शंखनाद झाल्यानंतर त्यानं देवाचे दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर चला, आज आता उपवास असल्यामुळे खिचडी चावेत. सर्वांनी मग खिचडी वगैरे शिवांशला वगैरे दिली. तर ही आहे माझी आजची देवपूजा पहा. आणि मला गोकर्णीचं फूल पण आज मिळालं, एकच मिळालं पण मिळालं आज गुरुवारमुळे. त्यामुळे तर खूपच छान वाटलं देवपूजा करताना. आणि मेन म्हणजे की आज दिव्यामध्ये मी गुरुचरित्राचा अध्याय वाचला आणि दिव्यामध्ये फूल पण बनलं आहे. यानंतर मी गेले उंबऱ्याला हळदीचे लेपण लावायला. तुम्ही लावता का गुरुवारी? नरी जर त्या गुरुवारी नाही जमलं तरी गुरुपुषामृत योगच्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या मेन दरवाजाच्या उंबऱ्याला हळदीचे लेपण लावा. मी ह्या स्वामी समर्थांची रांगोळी काढून उंबऱ्याला हळदीचे लेपण लावून घेतले. उंबऱ्याला हळदीचे लेपण लावण्यासाठी अगदी 1 ते 1.5 चमचा हळद थोडीशा पाण्यामध्ये मिक्स करून आपण ते त्याचा थर हा उंबऱ्यावरती देऊयात. त्याच्या अगोदर सर्वप्रथम उंबरा स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर हळदीचे लेपण लावून, हळदी कुंकू लावून, उदबत्ती वगैरे दिवा लावून त्या उंबऱ्याची पण पूजा करून घ्यायची आणि रांगोळी पण काढून घ्यायची. तुमच्याकडे छाप असेल तर तुम्ही गडबडीत असाल तर तुम्ही छापही लावू शकता. आणि रांगोळी काढून झाल्यानंतर उंबऱ्याचे पूजन केल्यानंतर मेन दरवाजाची पण पूजा करायची. सर्वप्रथम दोन्ही मेन दरवाजांना पुसून घ्यायचे स्वच्छ. स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्याच्यावरतीही ह्याच हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायची आहे. स्वस्तिक काढायची, त्यालाही हळदी कुंकू लावायची दरवाज्याला. उदबत्ती आणि दिव्याने औक्षण करून त्याचीही दरवाज्याची, मेन दरवाज्यांची पूजा करायची. मेन बाहेरचं गेट असेल त्याच्यावरतीही स्वस्तिक काढायची. तर पहा माझा उंबरा कसा दिसत आहे हळद लावल्यानंतर. मेन आपल्या दरवाजावरती स्वस्तिक काढून पूजन करायचे दरवाजाचे. आणि बाहेरचं जर गेट असेल ग्रिल, त्यालाही स्वच्छ पुसून त्याच्यावरती स्वस्तिक काढून हळदी कुंकू लावून त्याचीही पूजा करून घ्यायची मेन दरवाजाची. तर अशा प्रकारे मी माझ्या दोन्ही, मी उंबऱ्याची उंबऱ्याला हळदीचं लेपण लावले, दोन्ही दरवाजावरती स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि दोन्ही दरवाजाची पूजा केली. यानंतर तर चला मी करते गुरुचरित्राचं वाचन. ही ते पहा माझ्या दिव्यामध्ये कसं फूल बनलेलं आहे ते पाहून तर मला खूपच आनंद झाला. जसं की काही स्वामींची प्रचिती चालल्यासारखं, कारण मी नुकतंच नामस्मरण केलं होतं, एक माळ जप केला होता समर्थांचा आणि त्यानंतर हे फूल बनलं. यानंतर मी घेतला आहे गुरुचरित्राचा अध्याय वाचायला आणि हा अध्याय मी कम्प्लीट केला वाचून. मी गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचला. यामध्ये जे ब्राह्मण जोडपे होते त्यांच्या घरी श्रीगुरु आलेले असतात आणि श्रीगुरूंना त्यांनी घेवड्याच्या शेंगाचा आणि भाताचा भोजन करण्यासाठी दिलेले असते आणि त्यानंतर ते श्रीगुरूंचे जेवण झाल्यानंतर ते जाताना त्यांच्या दारात जो असतो तो घेवड्याचा वेल ते उपटून टाकतात जाता जाता. आणि यानंतर ते सर्व दुःखी होतात ते दोघंजण. पण यानंतर ते ब्राह्मण जो काही वेल आहे त्याचे जी मुळे आहेत ते खोदू लागतात आणि त्यानंतर त्यांना कसे धनाची पेटी सापडते आणि त्यानंतर ते श्रीगुरूचे कसे भक्त बनतात याचे वर्णन या अध्यायात केलेले आहे. वाचून पण खूप छान वाटले.